नमस्कार, मी तेजश्री. सखी सहेली आणि मी मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण झटपट अशी भेळ बघणार आहोत, दोन्ही पद्धतीच्या, ओली भेळ व सुकी भेळ. आणि या दोन्हीमधला कॉमन हा घटक आहे की हिरव्या मिरचीची पेस्ट. तुम्ही ठेचा वापरला तरी चालेल, पण आपण हिरव्या मिरचीची चटणीच बघणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी 1-2 चमचे होईल इतका डाळ घेतलेले, म्हणजे भाजलेली डाळ बोलतात त्याला, किंवा दलिया बोलतात, डाळ बोलतात. चण्याची भाजकी डाळ 2 चमचे. याच्यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या जास्त तिखट नाही आहेत, त्या देखील घालूया. 7-8 कढीपत्त्याची पानं आणि 1/2 बाऊल कोथिंबीर. ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 1/2 चमचा चाट मसाला घालणार आहोत आणि 1/2 चमचा काळं मीठ. आता हे सगळं आपण पूर्ण बारीक करून घेणार आहे. शक्य झाल्यास पाणी याच्यामध्ये नका घालू, पाणी न घालता याचं वाटण बनवूया. जर का बारीक होत नसेल तर 1/2 चमचा पाणी घाला. तर हे आपलं वाटण बऱ्यापैकी बारीक झालेलं आहे, आपण याला बाजूला ठेवूया. मी ते चिरमुरे घेतलेले आहे, अंदाजेच घेतलेत, साधारण 1 मोठा बाऊल असेल. तर हे कुरकुरीत आहेत, कुरकुरीत नसेल तर थोडे गरम करून घ्या तुम्ही कढईमध्ये. आता आपण याच्यामध्ये थोडासा फरसाण, भेळेला कुठलंही असं मेजरमेंट नसतं. त्याच्यानंतर 1-2 चमचे कांदा, दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, 1/2 चमचा चाट मसाला. ही जी आपण पेस्ट बनवली आहे ती 1 साधा 1/2 चमचा आहे, 1 चमचा घेतलाय. तुम्हाला जितकं तिखट हवंय त्याच्यावरती तुम्ही प्रमाण ठेवू शकता. आणि 1/2 चमचा मीठ. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. अगदी सगळे जिन्नस एकजीव झाले पाहिजेत. भेळ मिक्स करण्यासाठी शक्यतो मोठं आणि खोलकट भांडण घ्या, जेणेकरून सगळे जिन्नस तुम्हाला एकजीव करायला सोपे जाईल. वास खूप छान सुटलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आपली चिंचगुळाची चटणी, याची रेसिपी मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. मी ते साधारण 2 चमचेच घालतीये. तुमच्या चिरमुऱ्याच्या ह्याच्यावरती आणि तुम्हाला जितपत आवडतं गोड आंबट त्याच्यावरती तुम्ही ह्याचं देखील मेजरमेंट ठेवा. आणि आता हे मिक्स करून घेऊया. तर आपले छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. ही साधारणतः 2 प्लेटा तरी होते भेळ. आता आपण भेळला सर्व करायला घेऊया. आता आपण याच्यावरती थोडासा कांदा, थोडासा टोमॅटो, कोथिंबीर, फरसाण, थोडी शेव, थोडी चिंचेची चटणी जर का तुम्हाला आवडत असेल तर वरून देखील तुम्ही घालू शकता. जर आपली भेळची रेसिपी तयार झालेली आहे आणि जर आपण ओली भेळ बघितली, आता आपण सुक्या भेळकडे वळूया. तर इथे मी पुन्हा 1 बाऊल चिरमुरे घेतले, त्याच्यामध्ये आपण आपले साहित्य घालायला घेऊया. इथे मी थोडे खारे शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 चमचाभर असतील, थोडेसे फुटाणे चणे, अर्थातच थोडीशी कोथिंबीर, थोडासा फरसाण. आता मी सेपरेट जी आपली मसाले डाळ ती, कारण फरसाणमध्ये ही डाळ खूप प्रमाणात अवेलेबल आहे. बघू शकता डाळ दिसते तुम्हाला याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी सेपरेट अशी ती डाळ घेतलेली नाहीये. आणि आता आपले बाकीचे इन्ग्रेडियंट, बारीक चिरलेला कांदा 1-2 चमचे, टोमॅटो 2 चमचे आणि थोडंसं मीठ. अगदी 1/2 चमचा मीठ घेतलेलं आहे, कारण फरसाणमध्ये वगैरे मीठ आहे, शेंगदाण्यामध्ये मीठ आहे. आणि थोडासा चाट मसाला 1/2 चमचा होईल एवढा शिंपडून घेऊया. अगदीच 1/2 चमचा मी शिंपडून घेतलेला आहे.
हे आपलं छान पैकी अगोदर मिक्स करून घेऊया. आता आपण हे थोडंसं बाजूला ठेवूया. लिंबूचा रस घेतलेला आहे आणि जी आपण पेस्ट बनवली होती हिरव्या मिरचीची ती मी याच्यामध्येच घालते, म्हणजे ती थोडस ओलसर झाल्यानंतर चिरमुऱ्यांना नीट लागेल. हे आपण मिक्स करून घेऊया. अर्धा लिंबू कापून घेतलेला आहे मी ते. आता हे आपण सगळं याच्यामध्ये घालून घेऊया. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपली जी हिरवी मिरचीची पेस्ट आहे ती सगळ्याला लागेल. जर हिरवी मिरचीची पेस्ट चमच्याने नीट लागत नसेल तर हाताने मिक्स करा, कारण लिंबूचा रस सगळ्या चिरमुऱ्यांना लागला गेला पाहिजे. आता आपली बेळ तयार झालेली आहे, आपण याला सर्व करायला घेऊया. ते आपले एका बाउल चिरमुऱ्यामध्ये दोन प्लेटा बेळ झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडा फरसाण वरतून पसरून घेऊया, थोडासा कांदा, थोडीसा टोमॅटो, ची कोथिंबीर आणि आता बारीक शेव. परफेक्ट, आपली ही बेळ तयार झालेली आहे. अशा रीतीने ओली बेळ तयार झाली आहे, सुकी बेळ तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. इन्स्टंट आहे, साहित्य तयार करून ठेवलं की झटकीपट होणारी आहे आणि कधीही तुम्ही खाऊ शकता अशा ह्या दोन्ही बेळ आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आणि जर का रेसिपी बनवली किंवा आवडली तर कमेंट देखील करा. ठीक आहे, धन्यवाद.